नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC स्मार्ट मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आपले सध्याचे जे मंत्रिमंडळ आहे त्याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. त्यामध्ये आपण कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री कोण कोणते आहेत ते बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण कॅबिनेट मंत्र्यांपासून सुरुवात करूयात. तर सर्वात पहिले श्री राधाकृष्ण विखे पाटील हे गृहनिर्माण मंत्री आहेत. श्री जयदत्त क्षीरसागर हे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री आहेत. श्री आशिष शेलार हे शालेय शिक्षण क्रीडा व युवक कल्याण मंत्री आहेत. श्री संजय कुटे हे कामगार विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग कल्याण मंत्री आहेत. पुढे श्री सुरेश खाडे हे सामाजिक न्याय मंत्री आहेत. श्री अनिल बोंडे हे कृषी मंत्री आहेत. श्री अशोक उईके हे आदिवासी विकास मंत्री आहेत. श्री तानाजी सावंत हे जलसंधारण मंत्री आहेत. पुढे श्री राम शिंदे हे पणन व वस्त्रोद्योग मंत्री आहेत. श्री संभाजी पाटील निलंगेकर हे अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण कौशल्य विकास माजी सैनिकांचे कल्याण मंत्री आहेत. पुढे श्री जयकुमार रावल हे अन्न व औषध प्रशासन तसेच पर्यटन राजशिष्टाचार मंत्री आहेत. पुढे श्री सुभाष देशमुख हे सहकार मदत व पुनर्वसन मंत्री आहेत. हे झाले आपले कॅबिनेट मंत्री. आता पुढे आपण राज्यमंत्री बघूयात. तर सर्वात पहिले श्री योगेश सागर हे नगर विकास मंत्री आहेत. श्री अविनाश महातेकर हे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री आहेत. पुढे श्री संजय भेगडे हे कामगार पर्यावरण मदत व पुनर्वसन तसेच भूकंप पुनर्वसन मंत्री आहेत. पुढे डॉक्टर परिणय फुके हे सार्वजनिक बांधकाम म्हणजेच सार्वजनिक उपक्रम वगळून वने व आदिवासी विकास मंत्री आहेत. पुढे श्री अतुल सावे हे उद्योग आणि खाणीकर्म अल्पसंख्याक विकास व वक्फ मंत्री आहेत. धन्यवाद.